आता दुपारी केलेला माझ्याकडे एवढा भात शिल्लक राहिला आहे, हे पहा. आणि आता तो मी फोडणीला देणार आहे. आता फोडणीचा भात म्हटलं की मुलांना तो शब्द आवडत नाही, म्हणून मी त्यासाठी मसाला राईस हा शब्द वापरते. आणि मुलांच्या अगदी आवडीचा आहे. पोळी भाजी खायचा कंटाळा आला किंवा भात जेवायचा कंटाळा आला तर मी अशा प्रकारे त्यांना राईस बनवून देते आणि सोबत फक्त पापड दिला किंवा लोणचं दिलं की काम झालं. हे पहा, आता हा एवढ्या राईससाठी म्हणजे एक छोटा कप राईस आहे, एक छोट्या कप तांदळाचा तेवढा राईस शिल्लक आहे, 2 माणसांना होईल एवढा. त्यासाठी मी 2 कांदे घेतलेत मीडियम साईजचे. मोठा असला तर एकच मोठा घ्या आणि मीडियम साईजचा 1 टोमॅटो घेतला. म्हणजे जेवढा तुम्ही कांदा घेणार त्याच्या अर्धा आपल्याला टोमॅटो घ्यायचा आहे. आणि टोमॅटोच्या बिया आठवणीने काढायच्या आहेत आणि नंतर टोमॅटो चिरायचा आहे. आणि हे आता आपण फोडणीला देऊया. आता फोडणीसाठी मी तेल वापरणार आहे. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. त्याच्यात मी 2 टेबलस्पून तेल घातले. जास्त तेलकट करायचं नाही आहे, कमी तेलातच हा राईस छान लागतो. आता मी यात घालणार आहे मोहरी. 1 चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी चांगली तडतडली की मग मी यात घालणार आहे कांदा. आणि हा कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. ब्राऊन करायचं नाही आहे आपल्याला, थोडासा गुलाबीसर करायचा आहे. ब्राऊन झालं ना की मग तो राईस चांगला लागत नाही. अगदी झटपट तयार होतो आणि पोट पण आपलं चांगलं भरून जातं, भात पण आपला वाया जात नाही. आता कुकरमध्ये जो भात आहे ना त्याचं आता एक असं ढिकळ कसं तयार झालं ना, कारण तो दुपारचा भात आहे. मग तो पूर्ण आपण मोकळा करून घ्यायचा हाताने व्यवस्थित. त्याच्यात अशी ढिपळं राहता नाही, तर मग तो खायला चांगला लागणार नाही. इथे मी गॅस स्लो करते, तोपर्यंत भात मोकळा करून घेते. आता हा कांदा माझा परतून झाला आहे. हे पहा, असं गुलाबीसर झाला पाहिजे. आता यात मी घालते टोमॅटो. आणि टोमॅटो पण परतून घेते. मोठ्या गॅसवर तुम्ही जर करायला गेला ना तर ते जळल्यासारखं होतं, मग चांगलं लागत नाही. आता टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण शिजवून घेऊया. आता टोमॅटो आपला चांगला मऊ झाला आहे. हे पहा, तेल तुम्हाला दिसत असेल मी किती कमी वापरलं आहे ते. तेलकट झाला ना की मग तो टेस्टला चांगला लागत नाही. आता यात मी घालणार आहे मालवणी मसाला. आपला जो मालवणी भाजका मसाला दाखवला आहे ना मी तुम्हाला, तो घालणार आहे. तुमच्या घरी जो अवेलेबल असेल तो मसाला तुम्ही वापरा. आणि थोडी कोथिंबीर घालणार आहे मी आत्ता. आणि हे सगळं परतून घेते. बाकीची कोथिंबीर आपण वरनं नंतर घालणार आहे. मस्त सुवास सुटलाय मालवणी मसाला घातल्याबरोबर. आता यात हा भात मी मोकळा करून घेतलाय तो घालते सगळा. आता याच सोबत मी या राईसमध्ये घालणार आहे अगदी पाव टीस्पून साखर. ही पहा, अगदी पाव टीस्पून, जास्त नाही, पण एवढ्याशा साखरेमुळे ना त्या राईसला खूप छान चव येते. आणि चवीप्रमाणे मीठ. आता मी राईसमध्ये शिजवताना थोडं मीठ घातलं होतं, म्हणून त्या अंदाजानुसार मी इथे मीठ वापरलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघा त्याला कसा मस्त रंग चढतोय, आपण मिक्स करतोय तसं. म्हणून मी म्हटलं की ते ढिकळं राहू द्यायची नाहीत त्याची. कधी अगदी झटपट तुम्ही हा बनवू शकता. मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता. म्हणजे सकाळच्या वेळेला पण ताजा राईस बनवून तुम्ही अशा प्रकारे त्यांना देऊ शकता. आता यातच मी घालते ओलं खोबरं. मस्त पांढरं शुभ्र खोबरं घ्यायचं आणि ते आता याच्यात मिक्स करून घेऊया.
अजून थोडी कोथिंबीर घालते मी यात. आता हा मसाला राईस आपला खाण्यासाठी तयार आहे. फक्त झाकून फक्त एक वाफ आणायची, म्हणजे आपण जो मसाला आणि घातलाय ना तो सगळीकडे मिक्स होऊन जातो.